नमस्कार, सुखी जीवन चॅनल मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। आजचा आपला विषय आहे उचकी। अगदी क्षणार्धात तुमची थांबवली। उचकी लागणे हेही आपण पाहणं अत्यंत आवश्यक आहे। उचकी कशामुळे लागते, का कुणी तुमची आठवण काढतं त्यामुळे उचकी लागते, याविषयी सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत। त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। उचकी लागणे म्हणजेच छाती व पोट यामधील जो पडदा असतो त्याला मध्यपट किंवा डायफ्राम म्हणतात। छाती आणि पोट यामधला जो पडदा आणि बडगव्यांमधील जे स्नायू असतात त्यांचे आकुंचन होणे व त्याच वेळेस स्वर यंत्रातील स्वरतंतू होकल कॉर्ड एकमेकांजवळ येणे हे कार्य मज्जासंस्थेचे आहे। मेंदूतून येणाऱ्या फेगस व फ्रेनिक या मज्जातंतूंच्या नसा उचकी लागण्यास महत्त्वाचे कार्य करत असतात। फेगस या नसेतून अन्ननलिका व जठराच्या आतील भागातून संवेदना मेंदूकडे जाते, त्याने एका प्रक्षेपित क्रियेची सुरुवात होते। छाती व पोट यामधील पडदा म्हणजेच डायफ्राम व बरगड्यांमधील काही स्नायू आकस्मिकरित्या कार्यान्वित होतात व स्वरतंतू जवळ येतात। डायफ्रामच्या आकुंचनामुळे फुफ्फुसातील हवा श्वासनलिकेतून बाहेर टाकले जाते व स्वरतंतू जवळ आल्यामुळे आवाज होतो आणि ह्यालाच आपण काय म्हणतो, उचकी म्हणतो। ही जी उचकी आहे ही उचकी नेमकी कशामुळे लागते हे सुद्धा पाहणं अत्यंत आवश्यक आहे। तर जठर, अन्ननलिका व घशाच्या आतील भागात जर सूज आली असेल तरी सुद्धा तुम्हाला उचकी लागू शकते। जलद गतीने तुम्ही जर अन्न गिळलेलं असेल, अन्न गिळल्यामुळे सुद्धा तुम्हाला उचकी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही। जास्त प्रमाणात मद्याचं जर प्राशन झालं असेल तरी सुद्धा उचकी लागू शकते। खूप तिखट व मसालेदार पदार्थ खाण्यामध्ये आले असतील तरी सुद्धा तुम्हाला उचकी लागू शकते। अति थंड व अति गरम पदार्थ सुद्धा खाण्यामध्ये आले असतील तरी सुद्धा तुम्हाला उचकी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही। मानसिक ताण असेल, तणाव असेल, चिंता असेल, तसेच यकृताला सूज असेल तरी सुद्धा तुम्हाला उचकी लागणार आहे। हे झाले उचकी म्हणजे काय, उचकी कशी लागते, त्याचे कारणे काय असू शकतात याविषयीची चर्चा झाली। तर तुम्हाला आता आपण उपाय पाहणार आहोत। तर पाणी घ्यायचं ग्लासभर आणि ते पाणी गोट करून तुम्ही पिऊन घ्यायचंय। त्यामुळे जर तुमची उचकी थांबली तर चांगलंच आहे। तरी सुद्धा तुम्हाला उचकी जर थांबली नसेल तर तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्ही काळ्या मिऱ्याची पावडर घ्यायची आणि ती पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ते पाणी जेवणानंतर सलग 3 दिवस गोट करून पिऊन घ्यायचं आहे। त्यामुळे तुमची उचकी अगदी कायमस्वरूपी थांबण्यास तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे। काही बांधवांना मिरी आवडत नसतील, काहींना त्रास होत असेल, काहींना याचा जर फरक पडत नसेल, त्यांच्यासाठी आपण पुढचा उपाय घेऊन आलेलो आहोत। आणि तो पुढचा उपाय जो आहे तो म्हणजेच एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत गुळाचा खडा तोंडात टाकायचा आणि त्याच्यासोबत एक ग्लास पाणी प्यायचं आहे। त्यामुळे सुद्धा तुमची उचकी जी आहे ती उचकी थांबण्यास नक्कीच फायदा होणार आहे। मित्रांनो, त्यानंतर शेवटचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे आणि तो उपाय म्हणजेच आपण स्वयंपाकघरातील आपली हळद घ्यायची आहे आणि ही जी हळद आहे ही हळद चिमूटभर हळद तुम्ही कोरडीच तुमच्या तोंडामध्ये टाकायची आणि ती खाऊन घ्यायची। त्यामुळे सुद्धा तुमची उचकी थांबणार आहे। कुणी आठवण केल्यामुळे तुमची उचकी येत नसून तुम्ही काही आंबट तिखट जर मसालेदार पदार्थ खाल्ले असतील त्यामुळे उचकी येण्याची शक्यता असते। यकृताला सूज आली असेल तरी सुद्धा तुम्हाला उचकी लागू शकते। म्हणजेच एवढे जर उपाय करून जर तुम्हाला उचकी थांबली नसेल तर मित्रांनो, तुम्ही चांगल्या तज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक असतं। मित्रांनो, तुम्हाला जर हा उचकीचा जर उपाय हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। नवीन विषयाचा आपण भेटणारच आहोत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर।